आले एक्झॅक्टली हांगसर येतालो मरे विदाउट हेल्मेट आसलो येलो मोदी येलो Okay. आणि मोदी येलो चावी काढली गाडयेची दुसरे एका उभं राहा चावी काढली आणि मोदी धावला हांवें परत चावी लायली आणि सायडीक घेता म्हणून सांगलें सायडीक घेऊन नका काढून थापड मारले मरे थापट मारले तुझे डायरेक्ट थापड मारले मरे विचारो बीन काय ना लायसन बिसन काढून थापड मारले मरे मागीर विचारते का सर तुम्ही त्याचेर थापट मारलेले असा त्यांनी सांगला तेवढा थापट मारला हो फोटिंग आहे पहिला थापट मारला सर तुम्ही आले तर पोंग ना कितें फोटिंग उलोवना कर बाबा थापट मारला फोटिंग उलोवनाका पोंग ना म्हणून आहे पहिला ते का तो पहिला थापट मारला मारला त्याचे थापट मारला आणि त्याची काय मिस्टेक नसताना लायसन विचारून ना काय विचारून डायरेक्ट थापड मारला त्याचे Direct थापड कोणी मारला राईट दिला थापड मारपाक तू हे बोल ना थापड मारला तो कॅमेरा भितर माझे सगळे मेळटले फाटल्यान थापड मारला ते येतले गाडयेचे कॅमेरा हे जाय जाल्यार तुमकां ब्लू सर तेंच्यानी म्हणटा तेंच्या कॅमेराचेर सुद्धा येताला म्हणटा थापट मारलेल्या दाखवली त्यांना हा ते खळं त्यांनी किती केला पळय माझी हालत पळय किती केली ऑन ड्युटी किती केला तिथे पण तुम्ही त्याचे डायरेक्ट आतू कललो पहिले त्याका फक्त ती जी गाडी ऑफ केली आहे सायडीक घे म्हणून इतले आणि काय थापट मारून ना पण त्याचे थापड मारला त्याच्या हाती कितलो मार कसो लागला माझ्याकडे प्रूफ आता गाडी कॅमेरा असा Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.